अहमदनगरमध्ये दहशत निर्माण करण्याच्या हेतूने काही अज्ञात टोळीने MIDC कमला नेहरू नगर उल्हासनगर 1 या भागात उभ्या असलेल्या वाहनांची मध्यरात्री तोडफोड केली। या घटनेने परिसरात खळबळ माजली असून घटना घडताच उल्हासनगर पोलीस घटनास्थळी पोहोचून तोडफोड झालेल्या गाड्यांची पाहणी आणि स्थानिक नागरिकांची चौकशी करून आरोपींचा शोध सुरू केलाय। उल्हासनगर कॅम्प 1 येथील MIDC रोड कमला नेहरू नगर कीर्तीपद भागात दहशत निर्माण करण्याच्या हेतूने रात्री एका टोळक्याने रस्त्यावर उभ्या असलेल्या 7 ते 8 रिक्षा व 10 दुचाकी गाड्यांची तोडफोड केल्याची घटना घडली। सोमवारी मध्यरात्री 1 वाजेच्या सुमारास हा प्रकार घडला। या घटनेने परिसरात खळबळ माजली असून पोलिसांनी घटनास्थळी जाऊन पाहणी केली असून आरोपींचा शोध सुरू केला आहे। यापूर्वी या परिसरात 2 वेळा अशा प्रकारच्या घटना घडल्या आहेत। सदरचा प्रकार या टोळीने केला। याबाबत स्थानिक नागरिक संभ्रमात असून घटना घडल्यानंतर नागरिकांनी उल्हासनगर पोलीस ठाण्याबाहेर गर्दी केली होती। CNI महाराष्ट्र न्यूजसाठी सलीम मंसुरी, ठाणे उल्हासनगर। आता आम्ही अर्धा तासात आतमध्ये दहशतीचा माहोल निर्माण झाला। काही माणसं कमी कमी 8-10 माणसं एकत्र आले आणि काही 10-12 रिक्षा आमचे आणि काही 8-10 गाड्या विसरून टाकले आणि याच्यामध्ये आमचे तिथे एकदम गर्दी झाली म्हणजे त्या दहशतीचा माहोल जमा झाली इथे। आज ही जी घटना घडली कमला नेहरू नगर धोबीघाट कीर्तीपती या ठिकाणी घटना घडली आहे। कमीत कमी दीडच्या सुमारास कमी 10 ते 15 टोळक्यांनी यातल्या रिक्षा काही गाड्या सगळ्यांची तोडफोड केलेली आहे। आणि हे आजच नाही, यापूर्वी हा 2-3 वेळा प्रकार घडलाय। पोलीस स्टेशनमध्ये पण आम्ही तक्रार केली पण पोलीस काही ठोस पर्याय शोधत नाही। तरी माझी लवकरात लवकर विनंती आहे की हे जे गुंड गाव गुंडे आहेत काही शहरातले गुंडे आहेत यांच्यावर लवकरात लवकर कारवाई करून आणि गरीब जनतेच्या जो मनात दहशतीचं वातावरण निर्माण झालंय ते लवकरात लवकर हटवून त्यांच्यावर कारवाई करावी। किती गाड्यांचं नुकसान झालं? कमीत कमी आज इथं 7 ते 8 रिक्षा आहेत आणि 10 ते 15 बाईक आहेत। 7 ते 8 रिक्षा असे त्या काही लोक ते उदरनिर्वाहासाठी लोकांच्या रिक्षा चालवतात त्या गाड्यांचं पण नुकसान झालेलं आहे।